नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आज आपण बघणार आहोत पौष्टिक आणि खूप हेल्दी असे डिंकाचे लाडू। तर हे डिंकाचे लाडू अगदी कमी वेळामध्ये कसे तयार करायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया डिंकाचे लाडू बनवायला। तर डिंकाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे 1/2 किलो म्हणजे 250 ग्रॅम खोबरा किस घेतलेला आहे। तर हा खोबरा किस मी मार्केटमधून विकत आणलेला आहे। जर तुम्हाला हा आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी घरी आपण जी खोबरा वाटी आणतो तीही बारीक खिसून वापरू शकता। तर आता हा खोबरा किस आपल्याला 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे। तर आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला हा खोबरा किस हलकासा असा ब्राऊन झालेला आहे। आता आपण याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत। त्यानंतर मी इथे 4 चमचे पोहे खायचे 4 चम्मच खसखस घेतलेली आहे। तीसुद्धा आपल्याला कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायची आहे। तर आता आपली ही खसखससुद्धा भाजून तयार झालेली आहे। आता हिलासुद्धा आपल्याला या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे। त्यानंतर मी इथे 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, तेसुद्धा आपण भाजून घेणार आहोत। तर साधारण 2 ते 3 मिनटं हे काजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनटानंतर आपले काजूसुद्धा भाजून तयार झालेले आहेत। आता मी यालासुद्धा बाजूला काढून घेतलेलं आहे। त्याचबरोबर मी इथे 100 ग्रॅम बदामसुद्धा घेतलेले आहेत, त्यालासुद्धा आपण भाजून घेणार आहोत। तर आता हे बदामसुद्धा 2-3 मिनटं भाजून झालेले आहेत। आता आपण यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर हे काजू आणि बदाम आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे मी या परातीमध्ये टाकलेले नाही आहे। तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये नंतर बारीक वाटून घेणार आहे। तर आता आपण इथे 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। तर आपण या लाडूमध्ये गव्हाचं पीठसुद्धा टाकणार आहोत। तर गव्हाचं पीठ टाकल्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं आणि आपले लाडू छान असे वळले जातात। तर आता हे पीठसुद्धा मी 4 ते 5 मिनटं अगदी कमी गॅसवर हलका याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे। तर आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत आणि आपलं हे पीठ व्यवस्थित असं भाजलेलं आहे। तर आता हे भाजून घेतलेलं पीठसुद्धा आपण या परातीमध्ये काढून घेणार आहोत। तर आता ही कढई मी सुक्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण 250 ग्रॅम म्हणजेच 1/2 किलो घेतलेली खारीक पूडसुद्धा भाजून घेणार आहोत। तरी खारीक पूडसुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे। तर आपल्याला चमच्याच्या मदतीने हलकं असं प्रेस करत करत यातल्या गाठीसुद्धा फोडून घ्यायच्या आहेत। तर तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही खारकीची पूड भाजल्या गेलेली आहे। तर साधारण 4 ते 5 मिनटं मी कमी गॅसवर ही खारीकची पूड भाजून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा हिचा कलर चेंज झालेला आहे। तर आता आपण ही भाजून घेतलेली खारीक पूडसुद्धा या परातीमध्ये काढून घेणार आहोत। तर आता इथे मी कढईमध्ये 1/2 किलो तूप टाकून घेतलेलं आहे। तर आता हे तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। तर आता इथे आपलं तूपसुद्धा गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये हा 100 ग्रॅम घेतलेला डिंक तळून घेणार आहोत। तर आपल्याला हे कडकडीतच गरम करायचं आहे तूप आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हा तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा डिंक व्यवस्थित असा फुलल्या जातो। तर तुम्ही बघू शकता आता इथे हा डिंक मी तळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सारं तूप या आपल्या डिंकाने ॲब्झॉर्ब केलेलं आहे। आता आपण याला काढून घेणार आहोत। तर आता हा अर्धा डिंक मी मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहे आणि अर्धा डिंक हा मॅशरच्या मदतीने बारीक करून घेणार आहे। तर तुम्ही पूर्ण डिंकसुद्धा असंच मॅश करू शकता। तर आता हा बारीक केलेला डिंक आपण या सर्व मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत आणि या सर्व मिश्रणामध्ये आपल्याला हा डिंक मिक्स करून घ्यायचा आहे। त्याचबरोबर मी इथे अर्धा राहिलेला डिंक मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे। तर आपल्याला फक्त चालू आणि बंदच करून हा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे। तर हा मिक्सरमधून फिरून घेतलेला डिंकसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत। तर मी अगोदर ज्या कढईमध्ये डिंक तळून घेतलेला होता त्याच कढईमध्ये
आपण गुळाचा पाक सुद्धा तयार करून घेणार आहोत। तर इथे मी 300 ग्राम गुळ बारीक कापून घेतलेला आहे आणि तो आता आपण या तुपामध्ये त्याचा पाक तयार करून घेणार आहोत। तर सतत हलवत आणि चमच्याच्या मदतीने आपल्याला ह्या गाठी फोडत याला मिक्स करत राहायचं आहे। तर डिंकाच्या लाडूसाठी आपल्याला हा पाक तुपामध्येच बनवायला लागतो। तर तुम्ही बघू शकता आता हा आपला गुळ पूर्णपणे या तुपामध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे। आता आपण या स्टेजला याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेणार आहोत। पाणी टाकल्यामुळे हा कोरडा होत नाही आणि आपल्याला लाडू वळायलाही खूप सोपे असे जातात, त्यामुळे इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकणं हे खूप गरजेचं आहे। तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की करून बघा। तर आता हा आपला पाक तयार झालेला आहे आणि याला उकळीसुद्धा आलेली आहे। तर या पाकाला एक उकळी आली म्हणजे आपला हा पाक तयार झाला। तर आता हा तयार झालेला पाक आपण या सारणामध्ये टाकून घेणार आहोत। तर या सारणामध्ये मी सगळ्यात अगोदर असा खोल खड्डा करून घेतलेला आहे। तर आता त्याच्यामध्ये हा आपण पाक टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडे असा व्यवस्थित असा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचा आहे। तर तुम्ही हाताच्या मदतीने हे मिक्स करायचं नाही आहे, आपला हा पाक गरम आहे त्यामुळे आपल्या हाताला चटकाही लागू शकतो। तर अशा प्रकारे आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्याचबरोबर मी इथे 1 चमचाभर याच्यामध्ये जायफळ पावडर टाकून घेतलेली आहे। तर आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता हे सर्व मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत। तर हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर नंतर आपले हे लाडू वळले जात नाही। तर इथे आपल्या हाताला थोडे चटके बसू शकतात, त्यामुळे अगदी हळूवारपणे आपल्याला हे लाडू हलक्या हाताने वळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही इथे हाताला थोडंसं तूपही लावू शकता म्हणजे जेणेकरून जास्त आपल्याला चटका बसणार नाही। तर अशा प्रकारे दाबून दाबून आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हे पिस्तासुद्धा लावून घ्यायचे आहेत। तर ऑप्शनल आहे, तुम्ही पिस्त्याऐवजी दुसरं काहीही लावू शकता, मनुका चारोळी वगैरे लावू शकता। तर मी इथे पिस्ता लावून घेतलेले आहेत। तर अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत। तर इथे मी हे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत। तर तुम्ही बघू शकता किती छान असे आपले हे लाडू बनून तयार झालेले। तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही हे लाडू एकदा नक्की बनवा। तर थंडीमध्ये हे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात। तर तुम्ही हे लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही खाऊ शकता। तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका। थँक्यू।